नमस्कार मित्र, कोकणी रानमाणूसोबतच्या स्वर्गीय कोकणातल्या प्रवासात तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मित्र, आत्ताच एक या आठवड्यात आपल्याला एक अत्यंत आनंदाची अशी बातमी मिळाली सगळ्या निसर्गप्रेमींसाठी आणि सगळ्या कोकणप्रेमींसाठी, एक सुखद बातमी. ती म्हणजे तळकोकणातलं तिलारीचं जंगल हे कन्झर्व्ड फॉरेस्ट म्हणून डिक्लेअर झालं, अर्थातच संवर्धित वनक्षेत्र. तर या अनुषंगाने ज्या भागामध्ये आम्ही राहतो आणि ज्या भागामध्ये आम्ही वाईल्ड लाईफ टुरिझम करतो, इको टुरिझम करतो, त्या तिलारी या भागाविषयी काही माहिती देण्याचा मी येतो या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करतो आहे. मित्रो, तिलारी जो भाग आहे हा महाराष्ट्राच्या सीमे भागातला, महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा यांच्या सीमेवरचं तिलारी नदीचं खोरं आहे, जिथून तिलारी ही नदी उगम पावते. तिलारी नदी ही संपूर्ण पश्चिम घाटाच्या अनेक पावसाळ्यातल्या धबधब्यांमधून वाहत जाऊन पुढे शापोरा या ठिकाणी जाऊन, वागाटोळ शापोरा या ठिकाणी जाऊन समुद्राला जाऊन मिळते, म्हणून त्याला गोव्यात शापोरा नदी असं म्हणतात. मित्रो, तिलारी नदीचा जो प्रवास आहे हा अत्यंत जंगलातून, वाईल्ड लाईफ एरियातून, बायोडायव्हर्सिटीतून जाणारा प्रवास आहे. पावसाळ्यामध्ये तिलारीचं रूप हे खूप बघण्यासारखं असतं, कारण हा सगळा पश्चिम घाटाचा अगदी कोअर रिजन आहे. तिलारीचं जे जंगल आहे हे अत्यंत दुर्मिळ अशा पद्धतीचं जंगल आहे, कारण महाराष्ट्राचं म्हणजे नॉर्दर्न वेस्टर्न घाट ज्याला आपण म्हणतो आणि साऊदर्न वेस्टर्न घाट याला जोडणारं, म्हणजे वाईल्ड कर्नाटका आणि वाईल्ड महाराष्ट्र यांना जोडणारं तिलारी दांडेलीचा जो एरिया आहे हा खऱ्या अर्थानं वाईल्ड लाईफ मुवमेंट पॅसेज आहे, म्हणजे वन्य प्राण्यांच्या अधिवासाचा हा जो भाग आहे. या भागातून सावंतवाडी दोडामार्ग वाईल्ड लाईफ कॉरिडॉरमधून पुढे चोरला आणि महादेवी वाईल्ड लाईफ सेंच्युरी आणि भगवान महावीर वाईल्ड लाईफ सेंच्युरी इथून जाणारा जो कॉरिडॉर आहे याच्यात अनेक प्रकारचे दुर्मिळ प्राणी आपल्याला बघायला मिळतात. वाघ असेल, हत्ती असेल, बिबट्या असेल किंवा अस्वलं असतील, यासारख्या अनेक गवे असतील, यासारख्या अनेक प्राण्यांचा या अधिवासातून नेहमी सारखा प्रवास सुरू असतो. नुकताच मानव आणि वन्य प्राणी यांच्यातल्या संघर्षाचं उदाहरण आपण दोडामार्ग तालुक्यामध्ये पाहतो आहोत. सिंधुदुर्गातल्या दोडामार्ग नावाचा जो तालुका आहे याच्यामध्ये अनेक गावांमध्ये हत्ती आले, हत्तींचा वावर सुरू झाला, बागायती उद्ध्वस्त केल्या हत्तींनी. पण हे सगळं होत असताना एक निसर्गप्रेमी म्हणून, एक कोकणप्रेमी म्हणून मनामध्ये अनेक प्रश्नांचं काहूर माजत होतं की या हत्तींच्या संवर्धनासाठी आणि संरक्षणासाठी आपल्याला कुठेतरी रिझॉर्ट फॉरेस्टची गरज आहे, कारण हत्ती आत्ता हा भाग सोडून जाणार नाही, कारण कर्नाटकामध्ये जे फॉरेस्ट आहे या फॉरेस्टमधून तो हत्ती आता तिलारीच्या ज्या समृद्ध भागामध्ये स्थावर झालेला आहे. आणि हा जर हत्ती आपल्या सिंधुदुर्गात आला आहे तर त्याला असं हाकलून देऊन, त्याला पकडून त्याचा जीव धोक्यात घालण्यापेक्षा, स्वतःचा जीव धोक्यात घालण्यापेक्षा आणि वाईल्ड लाईफला त्रास देण्यापेक्षा या भागामध्ये आलेल्या हत्तींना एक चांगलं अधिवास देणं, त्या आलेल्या पाहुण्यांना, कारण हा निसर्ग त्यांचा आहे, जरी ते कर्नाटकातून जरी आपण म्हणत असलो तरी ते कर्नाटकातून नाही, ते त्यांच्यात अधिवासातून पुढे आलेले आहे. हे आपण तयार केलेले प्रांत आहेत, महाराष्ट्र असेल, गोवा असेल, कर्नाटक असेल, पश्चिम घाट आपण अनेक राज्यांमध्ये डिवाईड केलेला आहे, पण एकंदर पाहता हा पश्चिम घाट एका सलग केरळापर्यंत पोहोचलेला आहे. 1600 किलोमीटरची ही पर्वतरांग आहे आणि याच्यामध्ये कुठल्याही प्राण्याला कुठेही फिरण्याची मुभा आहे. आपला जो तिलारीचा जो जंगल भाग आहे, जरी हा आपण नॉर्दर्न वेस्टर्न घाटचा जरी म्हणत असलो तरी तो खऱ्या अर्थाने तो सेंट्रल वेस्टर्न घाट आहे, म्हणजे मध्य पश्चिम घाट आहे. याच्यामध्ये आपल्याला साऊदर्न वेस्टर्न घाट आणि नॉर्दर्न वेस्टर्न घाटच्या स्पेसिसचं एक कंबाईन अशा पद्धतीचा अधिवास आपल्याला बघायला मिळतो. हाच भागामध्ये हत्ती आले आहेत, या भागामध्ये बिबट्या आहेत, वाघसुद्धा आहेत, ब्लॅक पॅन्थर आहे. तर ह्या भागामध्ये असलेला नैसर्गिक अधिवासाचं रक्षण करण्यासाठी तिलाविरीला कन्झर्व फॉरेस्ट म्हणून डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. ही खरोखर कौतुकास्पद गोष्ट आहे. आपण नेहमी संघर्ष करत असतो, निसर्ग वाचवण्यासाठी लढे देत असतो, तर हा जो लढा आहे हा या लढ्याला एक छोटासा हा जो या पद्धतीने जो विजय मिळालेला आहे त्यामुळे आपल्यासारख्या निसर्गप्रेमींचं मनोबल उंचावणार आहे आणि आपण संपूर्ण कोकण इकोसेन्सिटिव्ह जी आपलं स्वप्न आहे त्या स्वप्नाच्या दिशेने आपण यशस्वी वाटचाल करू शकू. मित्र, तिलारीचा जो भाग आहे हा एकंदर 10 गावं आज आपण या साधारण 29.53 चौरस किलोमीटरचा एरिया या संरक्षित अशा पद्धतीचा केला जाणार आहे. ह्या गावातल्या लोकांना त्यांच्या जीवनमानाचं आणि राहणीमानाचं व्यवस्थापन कसं करता येईल, कशा पद्धतीने इकडे वाईल्ड लाईफ टुरिझमला स्कोप देता येईल, यासाठी सरकारसोबतच आपण स्थानिकांना काही इनिशिएटिव्ज हाती घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
या भागामध्ये ज्या पद्धतीने कोंकणी रानमाणूस इको टुरिझम एक सस्टेनेबल पर्यटनाचं काम आम्ही करतो आहोत, त्या पद्धतीचंच काम अनेक लोकांनी दोडामार्गाने तिलारी भागामध्ये आम्ही सुरू करतो आहोत या लोकांना सोबत घेऊन. तर तुम्हा सगळ्यांच्या आम्हाला फॉलो करणाऱ्या प्रत्येकाच्या आधाराची, प्रत्येकाच्या चांगल्या विशेषची, चांगल्या पाठिंब्याची आम्हा सगळ्यांना गरज आहे आणि निश्चितपणे तुम्ही आम्हाला सहकार्य कराल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो आहे. तिलारीचा जो भाग आहे, तिलारी जी नदी आहे त्याला जोडून या तिलारी नदीवरती बांधलेलं तिलारी धरण, त्यानंतर मांगेली, मांगेली तर अतिशय सुंदर असं गाव कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरचं, जिथे सडा नावाचा कर्नाटकात येणारा एक उत्तम वास्तुशैली असलेला, स्थापत्यशैली असलेला एक उत्तम किल्ला आहे, त्याच्या खाली मांगेलीचे धबधबा आहे आणि हा जो एकंदर परिसर आहे अत्यंत निसर्गाने मुक्त हस्ताने या संपूर्ण परिसरावरती उधळण केलेले आहे. तर ह्या भागामध्ये टुरिझमसाठी या आम्हा स्थानिकांना वाईल्डलाईफ टुरिझमसाठी सहकार्य करा आणि निश्चित करून आपण जो एक्सप्लोर हॅवनली कोंकण म्हणतो तो आपला हॅवनली कोंकण जो खऱ्या अर्थानं स्वर्ग आहे त्या स्वर्गाच्या सफरीसाठी तुम्ही जरूर या. तिलारीच्या भागामध्ये आपल्याला ज्या काही अनेक वाईल्डलाईफ ॲक्टिव्हिटीज करता येतील, ज्या काही दोडामार्ग असेल, आजूबाजूचा गोव्याचा परिसर असेल, कारण हा भाग अगदी गोव्याला लागून आहे त्यामुळे इथे टुरिझमला स्कोप आहे, पण आपल्याला गोव्यासारखं एक कमर्शियल मॉडेल उभं न करता ज्या पद्धतीने स्वप्नगंधाचं मॉडेल आहे, ज्या पद्धतीने वाईल्डनेसचं मॉडेल आहे, 700 acres फॉरेस्ट कन्झर्वेशनचं काम करून सोबतच काही नॅचरलिस्ट आणि एन्व्हायरमेंटलिस्ट गावातले तयार करणं, ह्या पद्धतीचं काम आपण या परिसरामध्ये करू आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तिलारीच्या ज्या काही गोष्टी मी सांगितल्या आहेत त्या गोष्टींना आणखी जास्त प्रकारे एक्सपोजर देऊन प्रमोट करून खऱ्या अर्थाने आपण एक सस्टेनेबल लाईव्हलीहूड टुरिझमला प्राधान्यक्रम देऊन आपण त्या अनुषंगाने अधिकाधिक तिलारीला कसं फुलवता येईल आणि तिलारीचं जंगल आणि इथली वाईल्डलाईफ कशी वाचवता येईल यासाठी प्रयत्न करू. सगळ्यांचे मनापासून आभार ज्यांनी ज्यांनी या सेव कोंकण मुवमेंटला आम्हाला सहकार्य करत आहेत. आम्हाला जे लोक मुंबईतून असेल, पुण्यातून असेल, खऱ्या अर्थानं कोकणची जी वाचवण्याची मुवमेंट आहे त्याला सपोर्ट करत आहेत आणि आपापल्या परीने स्वतः लीगल कायदेशीर पद्धतीने काम करत आहेत, या सगळ्या लोकांचं आणि सगळ्या चॅनल्स, सगळ्या पर्यावरणीय विषय घेऊन पत्रकारिता करणाऱ्या सगळ्या चॅनल्सचं खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप अभिनंदन. थँक्यू.